मित्रांनो, डे 3. आज आम्हाला जायचं आहे रुमसेला. रुमसे जवळपास 280 किलोमीटर आहे. सकाळचे 6:15 6:30 झालेत. कोल्ड स्टार्ट केल्यात बाईक. आणि आता आजचा जो पॅच आहे तो सगळ्यात डिफिकल्ट आणि सगळ्यात ॲडव्हेंचरस पॅच असणार आहे. आणि होपफुली थिंग्स गो वेल. गुड मॉर्निंग ऑल राइड्स थिंग्स शुड गो वेल करके बोल. थिंग्स विल गो वेल अँड गॉड स्पीड. हॉटेलवरनं निघालं रुमसेसाठी. पहिला पाय नको टेकू, पाय नको टेकू.
आपण चंद्रतल लेकचा व्ह्यू बघितला आता. चंद्रतल नाही, दीपक लेक होता आय थिंक. चंद्रतल पुढे आहे आणि काही वेळासाठी आपल्याला मस्त रोड मिळालेला आहे. तर आपण 80 निफाळत आहोत आणि बाजूचं बघा मस्त नदी, मस्त व्ह्यू, एक नंबर. पण जबरदस्त थंडी, अशी थंडी होणे नाही. मी खरं आमचं, जर तुम्हाला लडाख तुम्ही ट्रिप प्लॅन करत असाल ना तर बेटर आहे ग्लोव्जवरती तुमचं रायडिंग जॅकेट आणि थर्मस एकदम टॉप नॉच क्वालिटीच्या घ्या आणि ट्राय करा की गमबूट्स घेऊन याल. मस्ट आहे, मस्ट. हा आर्मी कॅम्प आहे इथे. दिस इज द आर्मी कॅम्प. लडाख ट्रिप आहे ना ती, जर तुम्हाला ॲक्च्युअल फील घ्यायचा असेल ना तर कारपेक्षा मी सजेस्ट करेन बाईकवरतीच करा. इट्स खरं तर इट्स रिस्की, नो डाऊट. आणि थंडी आहे, एक्स्ट्रीम ॲटमॉस्फिअर आहे, बट इट हॅज समथिंग. मीन्स हे जे व्ह्यूज आहेत ना ते कारमधनं नाही, शक्यच नाही. बार 5 किलोमीटर झिंग झिंग बार, झिंग झिंग. पार्टनर पुश कर, फक्त पुश कर, फक्त पुश कर, पुश कर. काय बोलायचे? हाउ वाज द एक्सपीरियंस? एंजॉयिंग द राइड, एंजॉयिंग द बस राइड. अभी हम लोग है बारालच्चा में. एंजॉयिंग द राइड. सी हाउ खा रहे हैं, सॉफ्ट खा रहे हैं और पैर भी सेक. सुपरमॅन. महत्वाचं डिस्कशन. ऑर्गेनाइजर सार्थक साहेब. आमलेट वाला इधर आके खड़ा रहो, किसको चाहिए? मेरा आ जाओ, खड़े रहो. मेरा वो सेपरेट करना भैया. सध्या नाही चालत ना. अरे इतना प्रोडक्शन है
ये जाने वाला है ब्लॉग पे. मेरे गाड़ी